आजच्या भागात अतिशय सुंदर आणि सोपी अशी ही झटपट विणून तयार होणारी झेंडूच्या थीममध्ये बनवलेली स्क्रंची पाहणार आहोत। त्यासाठी मी झेंडूच्या फुलातले 2 रंग घेतलेले आहेत। तुम्ही हव्या त्या थीममध्ये इथे बनवू शकता। 3 नंबरचा क्रोशिया हुक, डार्निंग नीडल, कात्री आणि हे रबर। सर्वात आधी हिरवा धागा या बोवरती इथे जोडून घेऊया। आता यावरती इथे सिंगल क्रोशे करायचे आहेत, तर या रबरवरती बसतील एवढे सिंगल क्रोशे करून घ्यायचे आहेत। करून घेऊया। इथे मी रबरवरती हवे तेवढे सिंगल क्रोशे करून घेतलेले आहेत। इथे शेवटी पहिल्या लूपमध्ये स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊया। यावरती एक चेन करूया आणि धागा कट केलेला आहे। आता इथे चेनला 2 लूप असतात, हा पुढचा आणि हा मागचा। तर आधी पुढच्या लूपमध्ये इथे जोडूया, धागा जोडूया। यावरती आता चेन करायच्या आहेत, तर इथे आपल्याला हव्या तेवढ्या चेन छोट्या मोठ्या करता येतील। तर मी इथे 10 चेन करणार आहे। 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10 चेन केल्या। आता पुन्हा याच लूपमध्ये एक स्लिप स्टिच करूया। आता पुढच्या लूपमध्ये चेन करायला घेऊया। पुन्हा आता या फ्रंट लूपमध्ये हुक टाकूया, इथे स्लिप स्टिचने जोडूया पुढच्या चेनमध्ये। आता यावरती पुन्हा 10 चेन करूया। 1 2 3 4 5 10 चेन केल्या। पुन्हा याच लूपमध्ये स्लिप स्टिच करून जोडून घेऊया। आता पुढच्या लूपमध्ये फ्रंट लूपमध्ये पुन्हा इथे फ्रंट लूपमध्ये येऊया आणि स्लिप स्टिचने जोडून घेऊया। पुन्हा 10 चेन करूया। पुन्हा याच लूपमध्ये स्लिप स्टिच करून पुन्हा याच लूपमध्ये एक इथे स्लिप स्टिचने जोडून घेऊया। याप्रमाणे आता आधी फ्रंट लूपमध्ये हा राऊंड पूर्ण करून घेऊया, मग दाखवते। शेवटी आली आहे, लूप पर्यंत आलोय। आता पहिल्या या चेनमध्ये इथे एक स्लिप स्टिच करूया। आता बाजू पलटून घेऊया आणि लूपच्या या बाजूला आता इकडच्या चेनच्या विरुद्ध बाजूला यायचंय आणि इथे पहिल्या चेनमध्ये पुन्हा एक स्लिप स्टिच करूया आणि धागा जोडून घेऊया। आता पुन्हा सेम याप्रमाणे आता इकडची बाजू विणून घेऊया। पुन्हा 10 चेन करायचे, 2 3 10 चेन केल्या। पुन्हा याच लूपमध्ये एक स्लिप स्टिच करूया। आता पुन्हा पुढच्या चेनमध्ये एक स्लिप स्टिच, पुन्हा 10 चेन। याप्रमाणे आता हा राऊंड पूर्ण करून घेऊया। इथे ही अशी सुंदरशी स्क्रंची तयार झालेली आहे। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा। चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका। आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, काहीतरी नवीन शिकूया। तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग।